प्रैक्टिस सेट 3.2 इन चैप्टर नंबर 3 आर्थमेटिक प्रोग्रेशन क्लास 10th मैथमेटिक्स। मित्रांनो तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलेलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा की जेणेकरून मी अपलोड केलेले जे नवनवीन व्हिडिओ आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल। तर मित्रांनो आपण व्हिडिओला सुरुवात करूया। मित्रांनो याच्यामध्ये प्रॅक्टिस सेट मध्ये नंबर 1 चा क्वेश्चन, राइट द करेक्ट नंबर इन द गिवन बॉक्सेस फ्रॉम द फॉलोइंग एबी। ओके, अरिथमेटिक प्रोग्रेशन त्याला आपण एबी म्हणतो। तर खाली दिलेल्या तुम्हाला काही एबी आहेत त्याच्यावरून तुम्हाला काही बॉक्स मध्ये संख्या भरायची आहे। नंबर 1 चा पाहता 1 8 15 22 आणि काय काय दिले ती एबी दिलेली आहे मित्रांनो, ही एबी आहे। आता हियर ए ए ला म्हणतो आपण फर्स्ट टर्म, ए मींस फर्स्ट टर्म दैट इज 1। ओके, T1 ला सुद्धा काय म्हणतो आपण फर्स्ट टर्म प्रथम पद मींस 1। ओके, T2 मींस 8, T3 मींस 15 तीन नंबरचं पद। ओके, हे T4 दिलेलं आहे मला 22 मींस T4 म्हणजे ते काही विचारलं नाही, जे बॉक्स तुम्हाला भरायचे तेवढेच भरायचे। आता T2 मायनस T1, T2 ची व्हॅल्यू आहे 8 मायनस T1 मींस 1, 8 मायनस 1 मींस 7। ओके, T3 मायनस T2, T3 ची व्हॅल्यू आहे 15 मायनस T2 ची व्हॅल्यू आहे 8। ओके, 15 8 वजा करा 7। ओके, या दोघांचं जे आंसर आलं दोघांमधला कॉमन फरक जो आहे याच्यातला डिफरन्स, याच्यातला डिफरन्स, ओके, किंवा तुम्ही याच्यातला डिफरन्स पाहू शकता, सर्वांमधला डिफरन्स हा 7 येतो, म्हणून जो कॉमन डिफरन्स म्हणतात त्याला डी म्हणतात। ओके, तो आहे 7। नेक्स्ट नंबर 2 मध्ये पहा 3 6 9 12। ओके, हियर T1 मीन्स फर्स्ट टर्म मीन्स 3, 6 मीन्स T2, 9 मीन्स T3 आणि T4 म्हणजे 4 नंबरचं पद दिलंय 12। ओके, T2 मायनस T1, आता बघा हा T2 दिलाय 6 आणि हा T1 दिलाय 3, 6 मधून 3 मायनस करा म्हणजे 3, T2 मायनस T1 म्हणजे याचं आन्सर आलं 3, T3 मायनस T2, T3 दिलेला आहे 9, T2 दिलाय 6, 9 मधून 6 मायनस करा म्हणजे त्याचं आन्सर आलं 3। ओके, अशा प्रकारे याच्यातला डिफरन्स 3 आला, याच्यातला डिफरन्स 3 आला, 12 मायनस 9 केलं तरी तो 3, प्रत्येक जोडीतला डिफरन्स हा 3 येतो, म्हणून कॉमन डिफरन्स म्हणजे ज्याला डी म्हणतात तो आहे तुमचा 3। ओके, अशा प्रकारे ए ला म्हणायचं फर्स्ट टर्म आणि डी ला म्हणायचं कॉमन डिफरन्स, साधारण फरक। नंबर 3 मध्ये पहा -3 -8 -13 -18। T1 मीन्स फर्स्ट टर्म म्हणजेच -3, T2 मीन्स -8, T3 मीन्स -13, T4 मीन्स -18। ओके, अशा प्रकारे क्रमाने T1 T2 T3 T4 अशा प्रकारे त्यांना मानून घ्यायचं। T2 मायनस T1, T2 दिलेलं इकडे पाहा आहे, T2 दिलेलं आहे -8, पण T2 -8 मायनस हे मायनस चिन्ह आणि T1 ची व्हॅल्यू आहे -3। ओके, निगेटिव्ह पॉझिटिव्ह 3। ओके, निगेटिव्ह पॉझिटिव्ह असेल तर सबट्रॅक्शन करायची, 8 3 वजा करायचे 5 आणि मोठ्या संख्येचं चिन्ह निगेटिव्ह म्हणजे -5 हे त्याचं आन्सर आहे। T3 मायनस T2, ओके, T3 काय दिलेलं तुम्हाला हाय बघा -13, T2 काय दिलेलं आहे -8, देअरफोर -13 निगेटिव्ह पॉझिटिव्ह 8, निगेटिव्ह पॉझिटिव्ह असेल तर वजा बघा 13 8 वजा करा किती येतात 5 मोठ्या संख्येचं चिन्ह, याचं आन्सर आलं -5। ओके, अशा प्रकारे ए मीन्स फर्स्ट टर्म प्रथम पद आहे तुमचं -3 त्याला म्हणतात ए, डी म्हणजे कॉमन डिफरन्स प्रत्येकातला हा जो आलेला असतो आपला -5 इज द कॉमन डिफरन्स। ओके, नंबर 4 मध्ये पहा 17 16 15 14 16। ओके, हियर टी वन मीन्स फर्स्ट टर्म, 17 पहिलं पद 70 घेतलेलं आहे, टी टू मीन्स 16 दुसरं पद आहे 60, टी थ्री मीन्स 50 50 आणि हे T4 आहे पण इथे काही विचारलेलं नाही। अशा प्रकारे आता ए काढायचं, ए म्हणजे जे T1 असतं तेच ए असतं, लक्षात ठेवा ए आणि T1 सारखं असतं, याला फर्स्ट टर्म म्हणतात याला सुद्धा फर्स्ट टर्म मीन्स 17। ओके, आणि टी म्हणजे काय करायचं मित्रांनो, याच्यातला फरक पहा, दोघांमधला फरक पहा, 60 मधून जर 70 वजा केले -10,
50 मधून 60 वजा केले नेगेटिव 10 प्रत्येकातला फरक हा नेगेटिव आहे पुढच्या संख्येतून आधी संख्या वजा करायची तो किती b चा फरक म्हणजे नेगेटिव 10 ओके मित्रांनो या प्रॅक्टिस सेट मधील नंबर 2 चा क्वेश्चन पहा डिसाइड वेदर द फॉलोइंग सिक्वेन्स इज एन एबी इफ सो फाइंड द 20th टर्म ऑफ द प्रोग्रेशन्स आणि दिलेले तुम्हाला ही सिक्वेन्स आता ही जी एक प्रकारची सिक्वेन्स आहे ती एबी आहे की नाही ते ठरवायचं आहे ओके जर असेल समजला तर त्याच्यामध्ये 20th टर्म 20वा पद काढायचं हां आपल्याला अशा प्रकारचे 3 4 5 6 7 पद दिले तर 20 नंबरचं पद याच्यामध्ये काढायचं जर प्रोग्रेशन असेल तर आता काय करायचं मित्रांनो सुरुवातीला ती प्रोग्रेशन आहे की नाही ते ठरवावं लागेल आता याच्यामध्ये पहा इयर्स T1 T1 म्हणजे फर्स्ट टर्म पहिलं पद त्यानंतर T2 T2 म्हणजे दुसरं पद निगेटिव 5 T3 T3 म्हणजे 2 T4 चार नंबरचं पद म्हणजे 9 T5 ओके T5 म्हणजे 16 T6 6 नंबरचं पद आहे 23 आणि T7 म्हणजे दिलेला आहे 30 अशा प्रमाणे त्यांना T1 T2 T7 पर्यंत मानून घ्यायचं प्रत्येकामधला डिफरन्स शोधायचा आता पहिली जोडी घेतली समजा तुम्ही ही जोडी घेतली पहिली जोडी हां त्याच्यामध्ये पहा T2 T1 T2 मधून T1 मायनस करायचा पहा निगेटिव 5 निगेटिव हा निगेटिव आणि हा निगेटिव म्हणजे काय इथे पॉझिटिव 12 लक्षात घ्या हां हे निगेटिव साइन आणि हे निगेटिव साइन झालं पॉझिटिव निगेटिव पॉझिटिव असेल तर सबट्रॅक्शन 50 मधून 5 12 मधून 5 मायनस करा 7 मोठ्या संख्येचं चिन्ह ही जोडी झाली आता ही जोडी घ्या T3 मायनस T2 T3 दिलाय 2 हा हे निगेटिव दैट इज पॉझिटिव आणि 5 दिलेला आहे 5 प्लस 2 इज 7 आता ही जोडी झाली आता पुढची जोडी T4 मायनस T3 T4 मायनस T3 ओके T4 दिलाय 9 मायनस T3 दिलेला आहे 2 9 मायनस 2 म्हणजे 7 ओके तर ही जोडी घ्या T4 मायनस T5 घ्या T5 मायनस T4 T5 दिलाय 16 मायनस T4 दिलेलाय 9 16 मायनस 9 म्हणजे 7 आता ही जोडी घ्यायची T6 मायनस T5 T6 दिलाय 23 मायनस T5 दिलेलाय 16 याचं सबट्रॅक्शन केलं तुम्ही तर ते 7 आता ही जोडी घ्या T6 झाला T6 आता T7 मायनस T7 मायनस T6 T7 दिलेला आहे 30 मायनस T6 दिलेला आहे 23 याची सबट्रॅक्शन करा 7 ओके अशा प्रकारे प्रत्येकाचा जो कॉमन डिफरन्स आहे फरक तो 7 आलेला आहे मग अशा प्रकारे जर कॉमन डिफरन्स सेम असेल तर दिलेली जी सिक्वेन्स असते ती एपी असते इफ द डिफरन्स बिटवीन द एनी टू कॉन्सिक्युटिव्ह टर्म इज द कॉन्स्टंट देन इट इज कॉल्ड एज एपी ओके अशा प्रकारे हा कॉमन डिफरन्स 7 आलेला आहे हियर ए मीन्स ओके सुरुवातीला असं लिहायचं याच्यामध्ये की दिलेली जी सिक्वेन्स आहे डी इक्वल टू 7 आणि ए ची व्हॅल्यू तुम्हाला माहिती आहे जे फर्स्ट टर्म असतं हे फर्स्ट टर्म प्रथम पद त्याला ए म्हणतात ओके अशा प्रकारे गिवन सिक्वेन्स देअरफोर गिवन सिक्वेन्स इज एन एपी दिलेली जी क्रमिका आहे ही एपी आहे अरिथमेटिक प्रोग्रेशन आहे आता असेल तर 20th टर्म काढायचा आहे 20वा पद काढायचा आहे 20वा पदासाठी काय करायचं डी ची किंमत 7 आहे ए ची किंमत निगेटिव 12 आहे आणि ही एन ची किंमत असते मित्रांनो ओके याच्यामध्ये एन ची किंमत किती घ्यायची आता 20 आता एक फॉर्म्युला आहे आपल्याकडे पहा टी एन इक्वल टू ए प्लस एन मायनस 1 इंटू टी हा तुम्हाला ज्या नंबरचं पद काढायचं असेल nth टर्म्स nth टर्म म्हणजे n वे पद जर काढायचं असेल तर हा फॉर्म्युला यूज करायचा tn इक्वल टू a प्लस n मायनस 1 इंटू t n मीन्स कितवं पद काढायचं तुम्हाला 20वं पद म्हणजे n च्या ठिकाणी पहा 20 घ्यायचे a ची किंमत ही काढली आपण निगेटिव 12 प्लस n मीन्स 20 मायनस 1 d ची व्हॅल्यू आहे 7 ओके निगेटिव 12 याच्यामध्ये पहा 20 ने वजा करा 19 गुणिले 7 देअरफोर निगेटिव 12 याचा गुणाकार पहा 133
19 7 133. ओके याची ऍडिशन करा, आता निगेटिव्ह पॉझिटिव्ह असेल तर सबट्रॅक्शन करतात. ओके 133 मधून 12 मायनस करा, 3 2 3 2 1 3 1 2 1 121 आणि मोठ्या संख्येचं पॉझिटिव्ह साइन. ओके अशा प्रकारे तुम्हाला विषम पद हे 121 मिळेल. ओके नंबर 3 चे एग्जांपल, फाइंड द 24th टर्म्स ऑफ द एपी. ही तुम्हाला एपी दिलेली आहे याच्यामध्ये ऑलरेडी, त्याच्या 24th टर्म्स काढायचे आहे. 24वं पद हे कोणतं असेल, मग त्याच्यामध्ये सोडवताना काय करायचं, t1 म्हणजे पहिलं पद 12, t2 म्हणजे दुसरं पद 16, t3 तिसरं पद दिलेलं आहे 20, t4 चौथं पद दिलेलं आहे 24. यांना क्रमाने t1 t2 t4 असं डिनोट करायचं. केल्यानंतर कुठली एक तुम्ही पाहू शकता, प्रत्येकाची जोडी पेयर्स पाहण्याची गरज नाही, तरी ऑलरेडी त्याच्यामध्ये एपी दिलेला आहे. एपी जर दिला नसेल अशा प्रकारे तर प्रत्येक जोडी ही त्या ठिकाणी टेस्ट करावी लागते. ओके इथे ऑलरेडी एपी दिलेलं आहे त्यामुळे प्रत्येकाला फरक काढायची गरज नाही, फक्त कोणती एक जोडी घ्यायची. समजा डी ची व्हॅल्यू काढण्यासाठी समजा पहिली घ्या तुम्ही ही घ्या किंवा ही घ्या, मी ही घेतो बा t2 - t1. t2 दिलेला आहे 16 - t1 दिलेला आहे 12. ओके याची सबट्रॅक्शन करा 4. अशा प्रकारे डी ची व्हॅल्यू आली 4 आणि ए ची व्हॅल्यू पाहिजे तुम्हाला. ए म्हणजे फर्स्ट टर्म, हा जो पहिलं पद असतं t1 ला काय म्हणतात ए म्हणतात. ए ची व्हॅल्यू 12, डी ची व्हॅल्यू 4 आणि किती नंबरचं पद काढायचं तुम्हाला 24, त्याला एन म्हणायचं. 24th टर्म्स म्हणजे त्याला एनवे पद असं म्हणतात. फॉर्म्युला पाहता, tn = a + n - 1 × d. ओके या फॉर्म्युलामध्ये व्हॅल्यू पुट करायची का, tn means 24, a means 12 + n means 24 - 1 d. d ची व्हॅल्यू दिलेली तुम्हाला ही 4. ओके सगळ्या व्हॅल्यू मी त्याच्यामध्ये पुट केलेल्या आहे. देअरफोर 12 + 24 - 1 means 23 × 4. देअरफोर 12 + याचा मल्टिप्लिकेशन करून दाखवतो, 4 3 12 कॅरी ऑन 1, 4 2 8 + 1 9. ओके 92. त्यानंतर याचे ॲडिशन करा, आता 2 2 4 9 आणि 1 = 10. ओके अशा प्रकारे 24वं जे पद आहे t24 = 104. ओके मित्रांनो या प्रॅक्टिस सेट मध्ये नंबर 4 चं एग्जांपल पहा, फाइंड द 19th टर्म ऑफ द फॉलोइंग एपी. ओके खाली दिलेली तुम्हाला एपी, त्याच्यामध्ये तुम्हाला 1 2 3 4 टर्म दिलेले, तुम्हाला 19वं पद अशा प्रकारे पुढे काय असेल ते काढायचं आहे. मग त्याच्यामध्ये पहा सुरुवातीला काय करायचं, t1 म्हणायचं पहिल्या पदाला 7, t2 दुसऱ्या पदाला म्हणायचं t2, तिसऱ्या पदाला t3 म्हणायचं 19, आणि जे फोर्थ टर्म्स आहे 4 नंबरचं त्याला t4 म्हणायचं. ओके अशा प्रकारे डिनोट केल्यानंतर याच्यामध्ये एपी दिलेली असते, ऑलरेडी एपी जर दिली असेल तर प्रत्येकाला फरक तपासायची गरज नाही, कुठलं एक घ्यायचं म्हणून डी काढण्यासाठी कुठली जोडी घ्या, ही जोडी घ्या, ही घ्या किंवा ही घ्या. समजा मी पहिली जोडी घेतो बा t2 - t1, t2 दिलाय 13 - t1, t1 दिलाय 7. ओके 13 - 7 means 6. ओके त्यानंतर ए काय असतो, ए ची व्हॅल्यू असते t1 म्हणजेच ए असतो फर्स्ट टर्म, त्याला म्हणतात 7. डी ची व्हॅल्यू आलेली आहे आपली 6 आणि तुम्हाला किती नंबरचं पद काढायचं 19th, दॅट इज n = 9. या सगळ्या व्हॅल्यू आपल्याकडे तयार झाल्या. आता फॉर्म्युला आहे nth टर्म्स काढण्याचा फॉर्म्युला, tn = a + n - 1 × d. ओके टी एन ची किंमत टाकत 19 = a, a means 7 + n, n means 19 - 1 आणि d means 6. ओके देअरफोर 7 + 19 - 1 means 18 × 6. देअरफोर 7 + याचा मल्टिप्लिकेशन काही ना नसेल लक्षात तर करून दाखवतो, 6 8 = 48. ओके 6 1 6 + 4 दॅट इज 10. ओके याचं 108 हे त्याचं आन्सर आहे.
ओके त्यानंतर याची ऍडिशन करा 7 आणि 8 15 कॅरी ऑन 1 इथे 1 इथे 1 ओके 19 व 3 90 इक्वल टू 150 ओके नेक्स्ट नंबर 5 नंबर का फाइंड द 27th टर्म ऑफ द फॉलोइंग एबी खाली तुम्हाला एबी दिलेली आहे अरिथमेटिक प्रोग्रेशन त्याच्यामध्ये 27 नंबरचं पद काढायचं आहे ओके असे तुम्हाला दिलेले 5 टर्म्स 5 पद दिलेले आहेत मग आता पहा T1 मींस पहिलं पद 9 T2 दुसरं पद आहे 4 T3 तिसरं पद आहे -1 त्यानंतर T4 चौथं पद आहे -6 T5 पाचवं पद आहे -11 ओके आपल्याला nth टर्म वापरण्यासाठी a आणि d ची व्हॅल्यू आपल्याला माहिती पाहिजे मग सुरुवातीला आपल्याला d काढायचा आहे d काढण्यासाठी काय सांगितलं मी तुम्हाला ab जर दिला असेल मागच्या कडेचा सारखा तर एकच कुठली पेअर घ्यायची कुठली पेअर घ्या समजा मी पहिलीच घेतोय ही बघा t2 - t1 t2 दिलाय 4 - t1 म्हणजे नाही पॉझिटिव 4 निगेटिव 9 असेल अपोजिट साइन असेल तर सबट्रॅक्शन 9 मधून 4 मायनस करा 5 आणि मोठ्या संख्येचं निगेटिव साइन ओके आता d ची व्हॅल्यू मिळाली तुम्हाला ओके a ची व्हॅल्यू म्हणजे फर्स्ट टर्म a ची व्हॅल्यू काय याच्यामध्ये a मींस 9 प्रथम पद म्हणजे त्याला d ची व्हॅल्यू काय मिळाली तुम्हाला d ची व्हॅल्यू आली आपली निगेटिव 5 आणि n म्हणजे तुम्हाला काढायचं आहे 27 नंबरचं टर्म्स काढायचं आहे तिघ व्हॅल्यू माहिती झाल्या की फॉर्म्युला tn चा टर्म साठी tn इक्वल टू a प्लस n मायनस 1 into t हा फॉर्म्युला यूज करायचा देयरफॉर tn n मींस 27 a ची व्हॅल्यू आहे 9 प्लस n ची व्हॅल्यू आहे 27 मायनस 1 d ची व्हॅल्यू आहे निगेटिव 5 ओके पुटिंग दिस व्हॅल्यूज सर्व व्हॅल्यू आपण पुट केले आता सोडवायचं बघा 9 प्लस याचा सबट्रॅक्शन करा 26 into negative 5 ओके 9 पॉझिटिव into negative दैट इज निगेटिव आणि 26 into 5 26 into 5 करून दाखव 5 6 is 13 ओके कॅरी ऑन 3 5 2 is 10 10 plus 3 करा 10 plus 3 is 30 130 ओके अशा प्रकारे आता याच्यामध्ये पॉझिटिव 9 निगेटिव 130 म्हणजे सबट्रॅक्शन करायची 130 मधून 9 जर तुम्ही वजा केला तर 121 आणि मोठ्या संख्येचं साइन आहे तुमचं निगेटिव अशा प्रकारे 27th नंबरचं जे टर्म्स आहे ते आहे निगेटिव 121 ओके मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये प्रॅक्टिस सेट 3.2 मधील 5 एक्झाम्पल घेतलेले आहेत पहिले 5 एक्झाम्पल आता याच्यानंतरचे जे 5 एक्झाम्पल आहेत ते पुढच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहावयास मिळेल मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा थँक्यू मित्रांनो